आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांनी एका महिन्याचा कार्यकाळ पूर्ण केला असून या 30 दिवसांच्या कामकाजाबाबत विचारलं असता त्या काय म्हणाल्या पाहूयात। आमचा हे विचार होता की आता आम्ही नगरपालिकामध्ये बहुतेक 1 महिना झाला आहे आणि हे आमची जबाबदारी आहे की आम्ही सावंतवाडीचे लोकांना, ज्यांनी आम्हाला निवडून आणलं आहे, भरभरून मतांनी खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे, तर आम्ही त्यांना एक अपडेट देऊया की आम्ही नगरपालिकामध्ये आले। आमचे सर्व नगरसेवक सेविका, आम्ही आता 12ची टीम इन्क्लुडिंग टीम 13 झाली आहे आणि आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने काम सुरू केलं आहे। तर आम्हाला फक्त सर्वांना सांगायचं होतं, एक अपडेट द्यायचं होतं की आता सावंतवाडीमध्ये काय परिस्थिती आहे, आम्ही काय काम सुरू केले आहे। कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांशी बोलले होते, चर्चा झाली होती आणि सर्वांनी आम्हाला त्यांचे प्रॉब्लेम सांगितले। आम्ही ते विसरले नाही आहे। हळूहळू सर्वांमध्ये सर्व टॉपिक्स आम्ही घेतले आहे आणि काम सुरू केलं आहे। पहिला तर आपण सर्वांना माहिती आहे की आम्ही स्वच्छता हे विषय घेतलं होतं, कारण हे माझं शिक्षण पण आहे की आपण आपला घर सफाई साफ ठेवणार, स्वच्छ ठेवणार, तरच लक्ष्मी येणार। आम्हाला हेच इच्छा आहे की आपल्याकडे सावंतवाडीमध्ये जी आपली सुंदर नगरी आहे, खरोखरच एक सुंदर नगरीच्या पदनी राहायला पाहिजे। तर आम्हाला जे पण आम्ही विषय घेतले होते, सगळे नगरसेवक सेविकाच्या खूप मदत होती। वॉर्ड वाईज आम्ही स्वच्छता घेतली आहे। आपण बघितलं आहे की नरेंद्र डोंगर, आपला मोती तलाव, वॉकिंग पाथ आहे, बस स्टँड, जेव्हा की खूप वर्ष झाले होते की त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नव्हतं, ते पद्धतीने आम्ही स्वच्छता सुरू केली आहे। दत्तनगर कॉलनीमध्ये एक मोठा गार्डन होता, ते जंगल झालं होतं, तर ते पद्धतीने आम्ही हळूहळू सगळे गार्डन एरियाज टार्गेट करणार आहे। मोठा विषय हे जे आहे, जे वॉटर पाईपलाईन्सचा आहे, गॅस पाईपलाईन्सचा आहे। आपण सर्वांना माहिती आहे की दोन्हीच्या कोऑर्डिनेशनमध्ये थोडं अडचणी होती, तर आम्ही थोडे दिवस काम थांबवलं होतं, कारण आम्ही दोन्ही कॉन्ट्रॅक्टर्सशी बोलले आणि आज आम्ही CEO साहेबांशी पण बोलले। आम्ही एक सुंदर प्लॅन क्रिएट केला आहे की आपले लोकांना, नागरिकांना ते कोणतरी अडचणी नाही होत पाहिजे, कारण वॉटर पाईपलाईन्समध्ये थोडी गोष्टी असं झाली होती की वॉटर पाईपलाईन्स आपले तुटले होते, पण लवकरात लवकर आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोलले, आम्ही सोल्युशन काढून घेतलं आहे आणि लवकरात लवकर आपण काम सुरू करूया। आमची हे इच्छा आहे की सावंतवाडीची जे पाणीची इश्यूज आहेत, आता 1 वर्षमध्ये ते सॉल्व्ह केले पाहिजे। मी सर्वांना नम्र विनंती करते की हे टाईम जेव्हा गॅस आणि वॉटर पाईपलाईनचं काम सुरू आहे, थोडी अडचणी थोडे महिने होणार, पण त्याच्यानंतर सावंतवाडीमध्ये पाणी आणि गॅस लाईनचे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करून दाखवूया। कारण गॅस पाईपलाईन्स पण लावले तर सिलेंडरचे खर्च नसणार आणि घरोघरी ते बेसिक आपले लाईफस्टाईल प्रॉब्लेम्स जे असते ते सॉल्व्ह होणार। तेच पद्धतीने आम्ही कचरा डेपो त्याच्यावर लक्ष घालत आहे, कसं आपण कचरा कलेक्शन करणार। आणि आपण आता आज कचरा डेपोमध्ये जाऊन बघितलं तर आपण बघणार की सगळ्यांचा बायफर्केशन झाला आहे। आम्ही पहिला तरी हे काम केलं ऑफिसमध्ये येऊन की सगळ्यांचा अभ्यास केला, कसं आपण कचरा कलेक्ट करत आहे, काय पद्धतीने रिसायकल प्रोडक्ट्स होत आहेत। तर आता आपण कचरा डेपोना व्हिजिट केलं तर कार्डबोर्ड सगळे एकत्र आहे, वॉटर बॉटल्स, ग्लास वॉटर बॉटल्स एक ठिकाणी आहे, एक ठिकाणी सगळे लेदरचे प्रोडक्ट्स, जेव्हा की आपले बॅग्स असतील ते सगळे एक ठिकाणी ठेवले आहे। कोकोनट जे आपण नारळचा वापर जास्ती असते ते एक पद्धतीने आम्ही वेगळं ठेवलं आहे, कारण ते बघितलं गेलं तर इन्फ्लॅमेबल प्रोडक्ट्समध्ये येते। तेच पद्धतीने आम्ही जे पण काम आता नगरपालिकामध्ये घेतलं आहे, सगळं आम्ही अभ्यास केला आहे।
मोठा विषय आपला माहिती आहे हॉस्पिटलचा विषय आहे. तर आम्ही डॉक्टरशी पण बोलले, इकडचे सावंतवाडीचे डॉक्टर्सशी आम्ही बोलले, त्यांची काय परिस्थिती आहे ते आम्ही समजून घेतली आहे. आता महत्त्वाचा विषय ते आहे की आपण आपली जे सर्व्हिसेस आहे, आता कॉटेज हॉस्पिटलना आपण कसं चांगल्या पद्धतीने उभा करूया, कारण कॉटेज हॉस्पिटलमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आहे, जेव्हा की मशीन मेंटेनन्स कमी आहे, रिपोर्टिंग बरोबर होत नाही. डॉक्टर्सना आपण सावंतवाडीमध्ये आणलं, त्यांच्यासाठी राहायची जागा नाही आहे, टॉयलेट्स नाही आहे. तर ते विषयावर आमचं काम सुरू आहे की कसं आपण लवकरात लवकर महिलांसाठी जे त्यांची डिलिव्हरीसाठी त्यांना प्रॉब्लेम्स होत आहे, आपले बेसिक ट्रीटमेंट जेव्हा की कोणाला फ्रॅक्चर झाला, जॉन्डिस झाला, ते आपण कसं पद्धतीने लवकरात लवकर ते कॉटेज हॉस्पिटलमध्ये आलं तर ते विषय कसं सॉल्व्ह होऊ शकते त्याच्यावर काम सुरू आहे. आणि जेव्हा की कोणी पण विचारलं की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं काय, तर ते आम्ही मुख्यमंत्रीजी, पालकमंत्रीजी आणि आरोग्य मिनिस्टरशी बोलूनच आम्ही पुढे जाणार आहे.